हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोई, राजश्री मराठी शोबसमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर तुमच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर आज मी फायनली आली आहे. येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकेच्या सेटवर आपण आहोत. आणि आत्ता माझ्यासोबत आहे तुमच्या सगळ्यांची आवडतीच म्हणेन मी, कारण विलन असून सुद्धा ती तुम्हाला खूप आवडते, मालविका म्हणजेच अदिती सारंगधर ताई. खूप स्वागत. थँक्यू दर्शना. आणि कशी गेली तुझी दिवाळी? मी आजारी होते दिवाळीमध्ये, बट ठीक आहे, बेटर होती. मला खूप खोकला झाला होता, बट ठीक आहे, चल गया. आय होप युअर ओके. तुझी दिवाळी कशी गेली? एकदम टकाटक. खरं तर खूप वर्षांनी, मी 2-2.5 वर्षांनी कोरोनाच्या काळानंतर असं वाटलं की दिवाळी आपण सेलिब्रेट केली, फटाके उडवले. मी आवाजाचं नाही पण तरी उडवले. मी 8 वर्षांनी मी दिवाळीचा मनसोक्त फराळ खाल्ला. म्हणजे एरवी नको यार, एवढं कुठे चकली खायची, लगेच वजन वाढलं. म्हटलं वाढलं तर वाढू दे, खड्ड्यात गेलं वजन. मी दिवसाला 4-4 चकल्या, 2-2, 3-3 लाडू, यावेळेस मी एकदम टकाटक. त्यामुळे वाढलेलं वजन आता कमी करण्याच्या प्रोसेसमध्ये. आणि आता तू सुरुवात केली आहेस तुझं नवं चॅलेंज. हां, बोलू नको अजून. पण जसं मी आता सुरुवातीला म्हटलं की आवडती आहेस तू प्रेक्षकांची, विलन असली तरी विलन प्रेक्षकांना खूप आवडते. भले तिने मोहितला किती उठबस करायला लावली, किती कटकट केली, तिच्या कंपनीचे शेअर्ससुद्धा आता घसरले आहेत, तरी तू आवडतेस प्रेक्षकांना. हो ना, आता तिची वाट लागलेली पण आवडणार आहे लोकांना. कारण हे बघ, कदाचित लोकांना मालविका आवडते कारण तिला जे काही म्हणायचं ना मालविकाला ते चुकीचं वाटत नाही, फक्त तिचे मार्ग चुकीचे वाटतात आणि ते मला अदिती म्हणून सुद्धा चुकीचे वाटतात. म्हणजे भावावरचं निस्सीम प्रेम आणि किंवा त्यांनी स्वीटूशी लग्न करू नये, त्या का करू नये मागची कारणं, सो ही मालविका म्हणून चुकीची नाही वाटत मला. पण डेफिनेटली मार्ग तर एकदम बकवास आहेत तिचे. पण आत्ताच म्हणालीस की मालविकाची वाट लागलेली सुद्धा आता प्रेक्षकांना बघायला मजा येणार आहे. काय ट्विस्ट आहे का नवीन आता मालिकेत? शेअर्स घसरलेत ना 30% घसरलेत. मग 30-60, 60-90, 90-100% शेअर घसरायला काही वेळ लागणार नाही. आणि मला असं वाटतं की थोडंसं या मालविकानी, मी आदिती म्हणून सांगते, थोडंसं या मालविकानी बिझनेसकडे लक्ष द्यायला हवं ना. ओम आणि स्वीटूला काय करायचं करू दे ना. एक हुशार एखादी मालविका असती आणि ती जर इतकी पॉझिटिव्ह नसती, तिच्या पॉझिटिव्ह नसती तिच्या भावाच्या बाबतीमध्ये, तर तिने काय केलं असं असं मला वाटतं. की भावाला तिकडे गुंतायचं ते गुंतू दे, भावाच्या नावावरचं शेअर आहेत ना, ते आपल्या नावावर कसे करता येतील, ह्याच्या ज्याच्या प्लॅनिंगमध्ये ती रमली असती. पण बघ ना, बिचारी खूप इमोशनल, सगळ्यात इमोशनल कॅरेक्टर मला तेच वाटतं, सगळ्यात खरं म्हणजे खरं कॅरेक्टर मला ते वाटतं. कारण राग पण खरेपणाने व्यक्त करते, प्रेम पण खरेपणाने व्यक्त करते. सो येस, शी इज डिफरंट अँड नॉट दॅट आय लाईक हर, बट आय लाईक टू पोर्ट्रे दॅट कॅरेक्टर. आणि मी जेव्हा मालिका बघते तर मलाही ता हा प्रश्न पडतो की त्या मोहितला तू इतकी कशी छळू शकतेस. आत्ता 1-2-3 दिवसापूर्वीचा एपिसोड मी पाहिला, उठ बस हे तू करायला लावत होती, जेव्हा तू मोहितला तो व्हिडिओ दाखवलास, कैसा कर लेते हो ये. येस, उठ बस. हे जरा जास्त इन्सिडेंट एक्सप्रेशन असे नव्हते मला. एक तर तू असं विचारशील इतकं हसा, एक तर रिहर्सल चालू असताना मी म्हणून बस ना बस आता उठ उठ उठ, अशी रिहर्सल झाली. आणि मग आता टेकमध्ये मालविकासारखं वागलं, मग उठ बस. आणि तो टेक झाल्यानंतर पुन्हा आम्ही परत हसायला लागलो. आम्ही कॉमेडोच करत असतो सेटवर आणि म्हणून एक स्वीटू कॉमेडो आहे आपल्याकडे. आणि आय थिंक मला, मी पूर्वी पण तुझ्याशी बोलताना असं म्हटलं की 10-20 वर्षापूर्वी मी ज्या पद्धतीचं काम करायचं आहे त्या एनर्जीनी, त्या ऊर्जेनी किंवा आमच्यापेक्षा कित्येक जास्त पटीने काम आजची ही पिढी करते, ही मुलं करतात. तर थकायला झालं ना की यांच्याकडे बघितल्यावर बरं वाटतं की यार असं थकून नाही जाणार, असं दमून नाही जाणार. आणि मुळात म्हणजे मला ह्यांनी थोडंसं काय म्हणतात तुम्ही, सोशल मीडिया फ्रेंडली केलं आहे, त्यांच्यामुळे मला गोष्टी कळायला लागल्या. म्हणजे स्टोरी 24 तास राहते आणि पोस्ट कायम राहते हे मला माहिती नव्हतं बरेच दिवस, तर ते आता मला माहिती व्हायला लागलं. सो आय थिंक इट इज गुड इन अ वे, बिकॉज आय हॅव स्टार्टेड लायकिंग पोस्टिंग माय व्हिडिओज किंवा अपलोडिंग माय व्हिडिओज, माय फोटोज ऑन इन्स्टा किंवा फेसबुक अदर सोशल मीडिया. तर मला मजा येते आणि माझ्या आयुष्यात मी कधीच विचार केला नव्हता की हे पण आपण करू, ते आता मी आता उत्साहाने करायला लागले. सो आय वॉन्ट टू थँक आमच्या सेटवरची सगळी जेन नेक्स्ट किंवा काय म्हणता तुम्ही आत्ताची पुढची जनरेशन, पुढची माझ्या पुढची जी जनरेशन आहे. आणि आता मोहितकडे स्वीटू राहिला तर गेली आहे, पण पुढे काय याबद्दल उत्सुकता आहे? आणि तर तुझ्या बोलण्यात एक हिंट मिळाली की बाबा कुछ हो सकता है आगे जाके. नाही, बहुत कुछ होना चाहिए. कारण असं म्हणतो ना की नियतीचा हा
फेरा असतो जो तुम्ही जे देता ना समोरच्याला ते तुमच्याकडे त्या वेगाने किंवा त्याच्या दुप्पट वेगाने परत येतो. तर डेफिनेटली मालविकाने त्रास तर दिलेलाच आहे समोरच्याला आणि तो आता किती वेगाने तिच्यापर्यंत परत येतोय आणि तिला किती होरपळावं लागतंय त्याच्यामध्ये ते आपल्याला बघावं लागेल. ते मलाही बघावं लागेल आणि अर्थात मला परफॉर्म पण करावं लागेल. थँक्यू सो मच. पण इतक्या छान गप्पा मारल्या आणि ऑल द बेस्ट. आता काय होतंय मालविकाचं ते आता प्रेक्षकांना बघायचं. काहीतरी होणारच आहे तिचं, कारण काय चुकीचं तर वागलेलीच आहे ना ती बाई. तिला शिक्षा तर व्हायला पाहिजे. मतलब आपण आत्ताच मी म्हटलं की नियतीचा हा नियम आहे की प्ले अ फेअर गेम. त्यामुळे नियत तिच्याबरोबर पण म्हणजे स्वीटू आणि ओम बरोबर पण फेअर खेळणारच आहे, कारण आत्तापर्यंत स्वीटू आणि ओमला एकत्र येण्यासाठी खूप त्रास झाला आहे आणि त्या त्रासाचं मुख्य कारण ही मालविका आहे. पण तिला शिक्षा मिळायला हवी. अगदी. थँक्यू सो मच आणि ऑल द थँक्यू सो मच. थँक्यू सो मच.